आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर करणारी महत्त्वाची वाहतूक सुविधा आता उपलब्ध होणार आहे। 1 मार्च पासून मुंबई ते विजयदुर्ग दरम्यान रोरो फेरी सेवा सुरू होत असून या सेवेमुळे प्रवाशांना जलद मार्गाने जलद आरामदायी प्रवास करता येणार आहे। या ऐतिहासिक प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे स्वतः प्रवाशांसोबत M2M फेरीतून प्रवास करणार असल्याची माहिती मिळाली आहे। त्यामुळे या सेवेला विशेष महत्त्व प्राप्त झालंय। नवीन वेळापत्रकानुसार 1 मार्चला सकाळी 8 वाजता मुंबई येथून फेरी सुटून दुपारी 3 वाजता विजयदुर्ग इथं पोहोचणार आहे। त्यानंतर परतीची सेवा दुपारी 12 वाजता विजयदुर्गहून सुटून सायंकाळी 7 वाजता मुंबईत पोहोचेल। मार्च महिन्यात ठराविक दिवशी ही सेवा सुरू राहणार असल्याचं वेळापत्रकात नमूद आहे। ही रोरो सेवा सुरू झाल्यानं कोकणातील पर्यटन, व्यापार आणि स्थानिक प्रवासाला मोठी चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते। तसेच रस्त्यावरील दीर्घ प्रवासाला पर्याय मिळाल्यानं प्रवाशांचा वेळ आणि खर्च दोन्ही वाचणार आहे। प्रवाशाचे आवाहन, प्रवाशांनी प्रस्थान वेळेच्या किमान 90 मिनिटे आधी बंदरावर उपस्थित राहावं। हवामान आणि तांत्रिक कारणांनुसार वेळापत्रकात बदलही होऊ शकतो।